राज्यपाल कोट्यातील आमदारांच्या नियुक्तीबाबत हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे। आधीच्या याचिकेवरचा निर्णय प्रलंबित असताना यादी रद्द का केली किंवा कशी केली असा सवाल उपस्थित करण्यात आलाय। राज्यपालांनी कोर्टाचा अवमान केल्याचा दावा याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे। महाविकास आघाडी सरकार असताना राज्यपाल नियुक्त 12 आमदारांसाठी जी यादी पाठवण्यात आली होती ती यादी रद्द करण्याची शिफारस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपालांकडे केलेली होती। ती यादी रद्द करण्यात आली आणि आता त्यानंतर याच प्रकरणी कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे। जी याचिका प्रलंबित आहे त्याच्यावरती निर्णय झालेला नसताना यादी रद्द का केली असा सवाल या याचिकेच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलाय आणि राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी कोर्टाचा अवमान केल्याचा दावा सुद्धा करण्यात आलेला आहे। अमेय राणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत। अमेय, नेमका आक्षेप काय घेण्यात आलाय आणि ही सगळी कायदेशीर प्रक्रिया नेमकी कशी असेल? प्रज्ञा, सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भात निर्देश देताना राज्यपालांनी या गोष्टीचा विचार करत यावर निर्णय घेण्याचे निर्देश दिलेले होते, परंतु तरीही हा प्रश्न राज्यपालांच्या अखत्यारीत असतो तेव्हा कोर्ट राज्यपालांना थेट निर्देश करा असे देऊ शकत नाही। तो राज्यपालांचाच निर्णय आणि त्या निर्णय प्रक्रियेला कालमर्यादा कुठलीही ठरवून दिलेली नाहीये, त्यामुळे राज्यपाल हे त्यांच्या जागी जरी योग्य असले तरी त्यामुळे महाराष्ट्राचं जर कुठेतरी नुकसान होत आहे आणि 12 ज्या जागा प्रलंबित आहे जिथं आमदारांची निवड होणं गरजेचं होतं ती मात्र कुठेतरी थांबलेली आहे। त्याच्यातच राज्यात जे सत्तांतर झालं त्यामुळे नवीन शिंदे फडणवीस सरकारनं आधीच्या महाविकास आघाडीनं जी 12 नावं सुचवली होती ती यादी रद्द केली आहे आणि त्याला राज्यपालांनी लगेच कशी मान्यता दिली असे अनेक सवाल उपस्थित करत ऍडव्होकेट नितीन सातपुते यांनी हायकोर्टात एक जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि त्यात त्यांनी थेट राज्यपालांवर कुठेतरी कोर्टाचा अवमान केल्याचा आरोप केलेला आहे। येत्या आठवड्यात या याचिकेवर सुनावणी हायकोर्टात होणं अपेक्षित आहे, त्यानंतर हायकोर्ट काय निर्देश देतं हे पाहावं लागेल। अमेय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।